गोविंदा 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 गोविंदा। उठा उठा दिवाळी येली, थांबा चारा धीर धरा, सातीन असो रस पिवची येली। काय म्हणतात गाववाल्याने, पाव खाल्यात मा ते खाऊकच होय, त्याशिवाय दिवाळी सारखे वाटत काय। चला तर आज बघूया दिवाळी म्हणजे काय आणि कोकणात ती कशी करतात। प्रत्येक सणामागे एक धार्मिक कथा असते, तशी दिवाळी मागे पण असं म्हणतात की 14 वर्षाचा वनवास संपून आणि रावणाचा वध करून राम अयोध्येत परत येलो आणि आनंदित झालेल्या त्यांच्या जनतेने ह्यो दिवस उत्सवासारखं साजरा केलो, तो पण रांगोळी काढून, तोरणा लावून, आणि ह्या दिवशी अमावस्या होती म्हणून दिवे लावले आणि तेव्हापासून आजपर्यंत ह्यो दिवस दिवाळी म्हणून साजरा करतात। तर दिवाळीचा पहिला दिवस म्हणजे धनत्रयोदशी, आयुर्वेदांची देवता धन्वंतरी यांची ही जयंती। वैद्य मंडळी ह्या दिवशी धन्वंतरीची पूजा करतात आणि कडुलिंबाची पानं आणि साखरेचे तुकडे घालून ते प्रसाद म्हणून देतात। मग येता नरक चतुर्थी, ह्यामागे अशी कथा असा की ह्या दिवशी ना श्रीकृष्णाने नरकासूर राक्षसाचा वध केलो आणि त्यांनी बंदिस्त केलेल्या 16,000 राजकन्यांची मुक्तता केली। श्रीकृष्णाच्या विजयाचा दिवस म्हणून नरक चतुर्थी साजरी केली जाते। तर आता बघूया कोकणात ही नरक चतुर्थी कशी साजरी करतात। तर आम्ही ह्या दिवसाक ना कोकणात चाव दिवस पण म्हणतो। याच्या आदल्या दिवशी ना आम्ही आमची पाणी तापोची न्हाणी म्हणजे मातीचा मडक्या एका बाहेरून ना मस्त धुतो आणि खडूनेत त्याला रंगवतो, त्याच्या गळ्यात कारेटा आणि गोंड्याची फुलांची माळा घालतो। ह्या दिवशी ना न्हाणी एकदम नटी कशी दिसते। दुसऱ्या दिवशी सकाळी ना घरातली भिनभिना उठवून घालत, एक तर मरणाची थंडी आणि नाही उठला का घरात धमकी देत की उठा नाही तर थंड पाणी वाटतं म्हणा, मग उठाचा लागा की ना कोणतरी वरती जोरात गोयना गोयना करे। मग घरातली म्हणत तो बघा तो नाव देऊन कार्टा पण फोडलेला आणि तुम्ही अजून हतरूनच असत। मग उठांना आम्ही न्हाणीच्या पुढ्यात बसू आणि एक एक नाव नंबर लाय। तेव्हा आता ना आताच्यासारखी पाकिटा कोण देत नाही उठण्याची, तेव्हा उठणं म्हणजे काय तर आवशीन खोबऱ्याचं काढलेलो रस। आई ना खोबऱ्याचा रस लाय आणि आमका नवीन साबण दी, मोती नाही हा लाईक बन तर लक्ष ठरलेलो, पण त्या दिवशी ना जास्तच गोरा झाल्यासारख्या वाटा। मग आम्ही कार्टा फोडू, कार्टा फोडणं म्हणजे नरकासुराचं वध, त्यासाठी आम्ही आधीच ना 10-12 कांदा लागी करून ठेवू। कार्टा फोडताना आमची आजी म्हणा जोरात चिरडा त्या का राक्षस असा तो। मग ना कार्टा फोडताना आम्ही गोयना गोयना असं जोरात आलो आणि मग गंमत म्हणान गोयनाचं बापूस जैना असं पण म्हणू। ह्या सगळा होता म्हणासर आऊस ना बाबांनी आणलेलो सातिंगनाचो रस आणि लसूण घेऊन फातरीकडे बसा आणि आमका साथ झाली, चला चला पेले घेऊन या। तुमका सांगतोय ह्या सातिंगण्याच्या रसाची चव ना एकदम बेकार, अजून आठवलं ना तरी तोंड कडू होता, पण काय करतलंय धमकी देत नाही पिले तर नाक आणि तोंड धरून भरायतले। मग काय करतलंय आणि वरती सांगत की पाव दिवचंय ना खाऊक दिवचंय ना, मग हे नावी लाजाक ना तो कडू रस फटाफट पिवचं लागा। मग वेळ ती फराळाची, फराळ कसलो आणि फराळ म्हणजे काय गोडे पाव गुळ घालून केलेले आणि उकळलेले रताळ। तुमका सांगतोय तेव्हाच्या त्या गोडे पाव आणि रताळ्याची चर ना आताच्या त्या तेला तुपाच्या फराळा घेऊची नाही। खरं सांगतोय त्या दिवाळीची त्या गोडे पावांची आणि त्या सातिंगनाची रसाची अजून पण आठवण येतात। फटाके तर नाहीच म्हणायला जमा, फटाके कोण लाईतच नाही। आणि फराळ म्हणजे काय तर आम्ही गणपतीचे नेवरे भरून मुंबईत डबे दिलेले ना ते मुंबईकरा फळार भरून गावाक पाठे, तो आमचो काय तो फराळ। तेव्हा आमका ना मुंबईचा खूप कौतुक असा, म्हणजे असं वाटा की दिवाळी असली की मुंबईत जावचा, पण आता कळता फराळ आणि फटाके सोडलो ना तर थंय काय गावासारख्या फत्रे नसतात। मग येता बलिप्रतिपदा म्हणजे पाडवो। आता नवऱ्यांका औषण करणं, त्यांका उठणा लावणं, त्यांका गिफ्ट देणं, ह्या सगळ्या टीव्हीतच, ह्या गावी काय नसतात। पण ह्यो दिवस ना शेतकऱ्यांसाठी खूप महत्वाचा। ह्या दिवशी ना खरो मानतो म्हणजे वाड्यातल्या जनावरांचो आपल्याबरोबर वर्षभर ती राबतात, तर आज त्यांच्या पूजेचो मान। आजचे दिवस ना त्यांका झळझळीत धुतलं, त्यांच्या शिंगांका रंग काढतात, त्यांका सजवतात
आणि आपल्या हाताने पोळ्याची भाकरी त्यांना भरवतात. आज गोठो साफ केलो जाता, वाड्यात जनावरांका बाहेर बांधला जाता आणि त्यांच्या शेणांना वाड्यात एक वाडो केलो जाता. त्या वाड्याक ना ज्या निसर्गात उपलब्ध असता, गोंडे म्हणा, कसली फुला म्हणा, तिने सजवलं जातं. वाड्यात ना एक राखणो आणि त्याची बायको दाखवली जाता. राखण्याच्या कपाळावर फटकुरीचो फाडो आणि तिच्या बायकोच्या कपाळावर एक रंगीत बंगीत कपडो दाखवून ना हे राखणो आणि त्याची बायको सजवली जाता. त्यांना कारेट्याची चूल बनवली जाता, कारेटे घालून तिच्या दूध ओतला जाता. तो वाडो ना खरंच बघण्यासारखं असता. निसर्गातून जा मिळता, निसर्गात जा उपलब्ध असता त्या वापरून हे वाडो बनवलेला असता. ह्या वाड्याभोवती रांगोळी काढतात, ह्या वाड्याची पूजा करतात, या वाड्याक नैवेद्य दाखवतात. खरंच ही जा असा ना तर कोकणात बघण्यासारखे असते. बरं संध्याकाळ झाली की वाडो काढून रस्त्यावर टाकलो असा नसता, तर तो वाडो काढलो की त्या शेणाची ना आपल्या तुळशीच्या बाजूला छोटी तुळस केली जाता आणि त्यांना जा आपण वापरतो ना त्यांनी सजवली जाता. सकाळ झाली की पण आम्ही तो टाकून देत नाही शेण. त्या शेण आपण ना घराच्या छपरावर घालतो. ह्याच्या मागे उद्देश काय तर बळीराजाची आमच्या घरादारावर अशीच कृपा रावाने, ह्याच त्यामागची भावना असते. म्हणूनच मी कायम म्हणते आपली संस्कृती आणि सण असत ना ते जाम भारी असत. मग येता भाऊबीज म्हणजे यमद्वितीया. असं म्हणतात की ह्या दिवशी यमाने आपली बहीण यमुनाच्या घरी जाऊन तिका वस्त्र आणि अलंकार भेट दिले आणि तिच्या घरी भोजन केलं. म्हणजे तेव्हापासून ही भाऊबीज आणि यमद्वितीया साजरी केली जातात. मग ह्या सगळ्यानंतर ना साधारण 15-20 दिवसांनी ना तुळशीची लग्न होतं. ह्यो ना खूप मोठं उत्सव असतं आमच्या कोकणात. ह्या ना वृंदा आणि श्रीकृष्णाचं लग्न असं समज असा. म्हणजे संध्याकाळपासून ना तुळस रंगवतात, तिका कलर काढतात, तुळशीच्या भोवतीनं शेण काढतात, मोठी मोठी रांगोळी काढतात. बरं तुळशीत ना ऊस लावतात, त्याच्याबरोबर एक दिंड्याची काठी ना मस्त डिझाईन करून लावतात. त्या दिंड्याच्या काठीक ना आंब्याचं टाळ बांधलं जातं. ऊसाच्या प्रत्येक टोकाक ना गोंड्याची फुलं बांधली जातात. अक्षरशः बघण्यासारखंच असतं सगळ्या. ह्या तुळशीतनं चिंचे आणि आवळे ठेवतात. संध्याकाळी अगदी ओटी काढण्यापासून सगळे विधी होतात. घरातलं मुलगो ना नवरो बनता. तुळस आणि त्या मुलग्याच्या मागे ना अंतरपाठ धरतात. अगदी भटजी येऊन मंगलाष्टका म्हणण्यापासून सगळे विधी होतात. बरं हे सगळे विधी झाले ना की लग्न गेलेल्या सगळ्या अंकांना चुरमुरे आणि उसाचे तुकडे वाटतात. हे चुरमुरे जमवण्यासाठी ना आम्ही पिशवी घेऊन लहानपणी नाचायचो. खावचं कौतुक नाही पण त्या जमवचा कौतुक खूप होतं. ही लग्न ना अक्षरशः खूप आनंद देऊन जाईल. तर यंदा महागाईचं संकट असंच, पण उत्साह मात्र कमी नाही झाला. तर काळानुरूप बदल हो अपेक्षित असाच. चला तर काळानुरूप जो बदल अपेक्षित असा तो आपण पण करूया. चला तर जे छोटे व्यापारी असत ना आणि जे गरजू असत त्यांच्याकडनं खरेदी करूया आणि आपल्याबरोबर त्यांची दिवाळी पण चांगली करूया. सामाजिक जाणीवांची जपणूक करून दिवाळी केली तर त्याची गोडवा आणि उत्साह एक आत्मिक समाधान देऊन जाईल. चला तर सामाजिक जाणीव अधिक प्रगल्भ करत दिवाळीचा उत्साह साजरा करूया. चला तर ही दिवाळी तुम्हाला आनंद, समाधान आणि निरामय आरोग्य प्रदान करो ह्याच सदिच्छा.